चला तर मित्रांनो, पूनमताई, पुष्पाताई आणि नंदन, छोटा नंदन कोकम सरबत काय बोला का दिशी मेला हिंदीत बोला गेले आणि वाटोळा करून हां, कोकम सरबताचं काम आमचा चालू आहे. पडलं असतं. कोण पडलं असतं? तोंडातून नका सुपाईला तोंड व्यवस्थित धर. आल्या आल्या चहा बरोबर बुडवायला काय हाव नगरी या अंजारी तरी भूक लागली. जा बाबू डबा घेऊन येतो खावतो. शानो ना, शानो म्हटल्यावर तर तू जाणार केवढं मोठं बॅग. मी काय चाय साखर कमी झाली काय डोंबर किती काढतोय तरी त्या कमी. घर जेवढा मोठा तेवढा डोंबर वाढणार. आमचं डोंबरकारी हा तवा बारक्या होता तेव्हा वर मजा येईल. हा जेवढ्यात तेवढा. पण आता हा खय डोंबर जैची वस्तू थई लागत होती, आता तसा नाही. जैची वस्तू थई लागता की ना आता नाही लागत. सगळा मी रात्री किचन पूर्ण सगळा पुसलं. 60 खाल्यामुळे चाय आता आंबट लागता. 60 भारी झाला लागतं ना. मस्त लागतं. देतं काय ऑर्डर हवी असली तर बघ. दे आपली 10 रुपयान माका दिलंस तर मी आपली घेईन 10. पुष्पा काय करतास काय कोकम सरबत गमेल तू गमेल हल्लं ह्याच्यासूनच घ्यावी. आण रे. अरे हय आण रे बाबा, खाऊचं बघूया. आपल्या हातान खाऊ घ्यावा. मी सांगत बसणार नाही. मॉप काय नाही काय हा डबा. मस्त माझा आवडतो बिस्किट मोनॅको. मोनॅको मोनॅको मेरे को मोनॅको आवडता है. चावलं नाही ना गो. आणि ते नेल पेंट कशाला लावलं. साठामुळे बिस्किट आंबट लागायला लोकांना सांगशी औषध मारलं. साखरेचं करतास काय चमच तू कशा काढला. मी तुला चमच घेऊन इल्लं. ह्या कोणाकडचा गोया चिवडो बिवडो काय भानगडे. मुंबईसून ह्यो चिवडो ह्यो खायचं कोण भाव जागा तकडे खुडी येत नाही. गावकच झाला खय आता रतांबे कसे काय करणार. काय करतेस तू रतांब्याचं. कोकम सरबत कोकम ज्यूस. आमच्या भाऊजींक आमच्या फोन लावते. काय को काय काम आहे. घ्या काय आता बिये टाकू. तू साखर कशा आधी घेतलं. आधी काढून घ्यायची कोकमा. आधी कोकमा नाही काढूची. औशीपेक्षा झिल्ल बोलणार होय. यस, एक ग्लास पानी लेके आई. दे दो. आलूवर टिकतो आता झारंगे आकडे देतात होय. आता होय मॅडम ते चोटवालं हसलो हसलो नको. सारा थांब्यासारख्या. चला तर मित्रांनो, पूनमताई, पुष्पाताई आणि नंदन, छोटा नंदन कोकम सरबत काय बोला का दिशी मेला हिंदीत बोला गेले आणि वाटोळा करून हां, कोकम सरबताचं काम आमचा चालू आहे. ही आमच्याकडची पद्धत आहे. काही जण अशी कोकमा टाकतात वर भरणेत. बुतूर कशी टाकतात माहिती. भरणेत टाकतात आणि वर साखर घालतात. झाला. आमच्या ह्याच्या माहिती मॉप होत. आम्ही काही नाही करडी काढू होई. प्लॅस्टिक भांडी आधी इकून टाक सगळी. प्लॅस्टिक नाही तर स्टीलच्या भांड्यांका ह्या रतांब्याचा गंज पकडता जर्मनच्या. मग बाजूक घे ना. कापताच कसे दिसत नाहीये आम्हाला. कापतात म्हणजे ते बघ असे कापतय मुख.
हे बघ असे याने करडा काढताय त्याचा. हे बघ दिसला कशात टाकलं बघ आधी सोय. थांब तुका दाखवतोय मी. खैसून आणलास का गो? पुष्पा ते का भरून दे तू काढी. खैसून आणलास का? बघतोय काय करता तू ह्या काढ. जर हे ते टप त्याच्या डोक्यावर ठेव तर. चांगला पडला. आता काय नाही होत. सरळ व्यवस्थित काम कर. आणि हे झाडावर ना पिशवीतून काढलेले आहेत. उतरून पाडवलेले नाही तसे धबधबावून नाही पाडवले. पाडवलाच तर फुटतात ते, त्यामुळे उतरून काढूचे लागतात. कोकम सरबता कसे चांगले व्यवस्थित रत्तांबे हवे. हे बघ असे हवे रत्तांबे कोकम सरबता. कोकम सरबत विकत देतं की हो. काय पोऱ्या भरता म्हणजे हो भरणारो माणूस हो. बघा प्रत्येकाचा वेगवेगळा चालला का. कॅमेऱ्यान घातल्यान काशी. तर हे बघा असे आमच्याकडे कोकम सरबत भरतात एक एक. आणि हे बघा लाईनीत लावून ठेवतो आणि मग याच्यावर कापड बांधणार आणि मग उन्हात ठेवणार. किती दिवस ठेवचा लागतं लागू? 4-5 दिवस. 5 दिवस ठेव काय आता घट्ट होता. घट्ट हो काय. फक्त मग पाणी घालून मीठ टाकायचा की मस्तपैकी कोकम ज्यूस तयार. 10 लिटर कोकम सरबताची मागणी आहे. 3 लिटर झाला त्या उत्साह बाकीचा. काय नको मागल्याने तर गोंधळ होता सगळं. पाठवूक त्यांना गोपान नाही आमच्याकडे. मी माझा सांगते मी पाठवणार. तू पाठव. ही परत मागा विचारतले पूनमताईने कोकम सरबत आहे का. मग माझं होय पाठव नाही. इथे आलात तर मिळू शकेल बरोबर. ह्या सोप्या म्हणजे तू पण पाठवताना आता तिसऱ्याकडेच जात आहे. पाठवणारे गाड्या वेळे नेत नाही बरोबर. खयचा पार्सल खय उतरवतात. काय आता गे मासे इले रत्तांबे वाढू गेला की हा पाटूक काय हरकत नाही पण वस्तू हकडचे तकडे जात. आणि ते मॅडम आमच्या कापतायत. आणि या मॅडम तोंड करून भरतायत साखर म्हणजे हो. टोपात कशा नाही बरं त्या कडेक ना आंबट होता एका गंज पकडतात टोपांग का ते म्हणून ह्याच्यात. आणि यांना भांडी घासूचं कंटाळ येतात. ह्या काय भांडी घासूची नाही काय मेलो सांगता भांडी घासूचा. अरे टोपाक गंज पकडता आमटानीची. कळाला माका किती रेखान किती वेळात सांगतो. सांगत राहा का तात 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 माका काय नाही सांगायचं लागत. होय कमेंट टाकते अरे प्लॅस्टिक यांच्याकडे भरपूर वाढलंय. भरा पटापटा 2च थर लागले. अजून ह्यो टप भरवचो. अर्धा मी नेणार याच्यातला. तर आधी 2च थर लागले. ह्यो लावू पुढे जाणार वरच्या वर. खालच्या रामायच्या वावाचे 4 थर लागले. होय तर भरा ना पटापटा. किती किलो साखर आणला? 10. कोकमा आमची 1000 किलो. नील ह्यो आमच्या नंदनचो मित्र नील. ह्यो काय काम करता? तू काय केलं काम? झाडांका पाणी घातलं. कोणा? झाडांका पाणी घातलं. रेड्यांका पाणी घातलं? झाडांका. झाडांका माका एका केला रेड्यांका पाणी घातलंस की. ह्यो हसाकच गेलो एका बाकी काय जमणार नाही. अरे एवढ्यात मी भरले असते मगापासून बसलो इथं. बसलं काय का तू मग सांगायचं ना. हो सांगायचं लागत ना असल्या कामा. दे बोईला मी भरतोय दी. मी भरताय ना. दी ना. आपण भरणार. तू भरीत अगत माझा झाला भरून. टोप भरत इलो दिसता ना रे. परवा जोग बोलावतला सरळ धर. जोग बोलावतलास का वरती धर जरा. बोलतच नाही या. हे वर वर धर. वरवर आणि जरा वर धर. हा बस. होय रे नील जोग बोलावणारा. पापा घर झाले. उरला तर बोलवा रे यांका जीव. खूप ये देव. नंदन भरी टाकत माझे झाले भरून. टोप भरून दिलंय. 1 लिटर रतांब्याचा कोकम सरबत द्यायचा भरल्याबद्दल. त्या दिवशी कोकम सरबत पण खाल्लं असतात. आता खाऊचो तोच विषय झालेला वेगळा. तुझ्या पोटाचा. खाऊचा का. काप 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 काप.
ते बघ किती चला तर टप भरून झालेलो आहो. आणि आता साखर पण संपली तर आता एका बांधणार. ह्या बघ साखर उकडे गेल्या काय नंदन का असता तुझ्यावर पाळी. ही बय काहीतरी हा काय तू पुष्पलता अशी काय. ही बघ कडे चला तर मित्रांनो झाला भरून. आता याच्यावर फडको बांधणार मस्तपैकी आणि उन्हात 5 दिवस ठेवणार सुकत. साखर वितळतली नाही लिहितात उन्हात ठेव. तुका माहित ना तू साखर ह्याच्यात नसतं मग का उपयोग तुझं. तुझं उपयोग आहे माहित त्याला बांधा ना मी पडलं असते मी आधी. चला तर या आता उद्या उन्हात ठेवचा 5 दिवस. आणि मग कोकम सरबत पियायला या तुम्ही सगळ्यांनी. जे आमचे सबस्क्रायबर येणार त्यांच्यासाठी पूनमताई आमची कोकम सरबत देणार 1 ग्लास. पुष्पाताई चहा देणार. मानलं पाहिजे तुला. चला उरलेले रतांबे मी घरात घेऊन चाललोय आणि आता मी त्याचा बनवणार कोकम सरबत.